नमस्कार मंडळी, मी आशिष नटळकर तुमचं सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर मंडळी, आज आपण जंगलात जातो काटला शोधूक. काटला म्हणजे एका अजून 2-3 शब्द असतात, म्हणजे करटोली, आपल्या इकडे फागला म्हणतात. तर मंडळी, ही भाजी रानात मिळत असल्यामुळे पूर्ण ऑर्गॅनिक आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे रासायनिक घटक तुमका भेटायचे नाही. आणि ह्या भाज्यांमध्ये पोषक घटक पण भरपूर असतात, त्यामुळे मार्केटमध्ये या भाज्यांची किंमत पण भरपूर असते. कारण ही भाजी फक्त आपल्या सीझन वाईजच मिळतात. कारण आता पावसाचं सीझन संपल्यानंतर ही भाजी आपल्याला परत मिळत नाही. पण आत्ताच्या काळात या भाज्यांचा प्लांटिंग आणि हार्वेस्टिंग पण होता, भरपूर मोठ्या प्रमाणात होता आणि त्यांचा मार्केट पण भरपूर आहे. साधारणतः 100 ते 150 रुपये किलो किंवा अधिकच या रेटने मोठमोठ्या मार्केटमध्ये ही विक्री होता. आमच्या इकडे देवगड साईडला यांका काटला म्हणतात. तरी कारल्याचं जो छोटा प्रकार असता, पण ही रानात भेटतात आपल्या. आणि कारल्यापेक्षा यांका काटे छोटे पण टोकदार असतात आणि यांची साईज पण जरा छोटी असता भरपूर. तरी अशा प्रकारचं वेलींवर येतात. हे वेली आपल्या कलंबाच्या वगैरे बागेत, जंगलात असे भेटतात. कारल्यासारखी पण जरा कारल्यापेक्षा थोडीशी वेगळी पानं यांका असतात. आणि हे वेल जमिनीवर पण असतात, परत कोणत्या तरी झाडावर पण असतात, पण शक्यतो हे रानाच्याच ठिकाणी असतात. तर या काटल्यांना अशी पिवळ्या प्रकारची फुलं येतात आणि मग त्याच्यानंतर त्या फुलांच्या मागे एक छोटा काटला तयार होता. आणि मग जेव्हा फूल पूर्ण सुकून गळता, मग त्याच्यानंतर त्याच्या मागे जा फळ असता या पूर्ण चांगला वाढता. आणि ह्या साधारण एक आपला 1 इंच 1.5 इंच ह्याच साईजपर्यंत, जाडीत पण 1 ते 1 इंचापर्यंत असतात. ही बघा, ही छोट्या प्रकारचे काटले असतात. अजून त्यांका मोठे हो 4 ते 5 दिवस जातले. आणि हे वेल असं जे का तिकडे आधार मिळता, त्या आधारात ते असे पुढे पुढे जात राहतात. ह्या वेलींमध्ये शक्यतो 2 प्रकार असतात, एक म्हणजे नर आणि एक म्हणजे मादी. तर आपण आता इकडे बघतो ह्या प्रकारची जी फुलं येतात, तर हे नर टाईपमध्ये येतात. यांना फक्त अशी फुलाच येतात. ह्या वेलींका कधीही कोणता काटला धरत नाही. पण ज्या ठिकाणी अशी मोठी फुललेली फुलं असतात, त्यांना व्यवस्थित प्रकारे फळा लागतात आणि शक्यतो एका वेली 3 ते 4च फळा येतात. काटल्याची वेली जमिनीवर पण येतात, पण जमिनीवरची वेलींका जरा सांभाळून वगैरे आपण काटला काढूची लागतात. कारण कोणता तरी विंचू, साप वगैरे कोणतरी असू शकता. त्यामुळे जर व्यवस्थित काळजी घेऊनच आपल्या काटला शोधू हवी. आणि हे वेल पूर्ण काही पत्रा वगैरे याच्यातून जातात. हे बघा, हे असे आमच्याकडचे महाभाग. हे काय करतात, त्यांचं काम झालं की तसेच वेली तोडून वगैरे टाकून देतात. तर यांका माका एक सांगणार की तुम्ही पण काटला खावा, दुसऱ्यांका पण काटला खाऊक देवा. फायनली 2 तास फिरल्यानंतर पूर्ण आमका एक 15 ते 20 काटला मीडियम साईजची भाजी करण्याच्या लायकीची मिळाली. तर आपण आता याची मस्तपैकी घराकडे जाऊन भाजी करतलो. तर आमची ही व्हिडिओ तुमका कशी वाटली हे आमका नक्की कळवा. आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा, सुवर्ण कोकण. आणि ही व्हिडिओ शक्यतो जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आणि काय अजून तुमचे सजेशन असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका, आम्ही त्याच्यावर नक्की विचार करू. आणि आपण आता पुढच्या भागात बघतलो ह्या काटल्याची भाजी कशी करतात. तर गरमागरम भाकरी मस्तपैकी आणि तव्यावरची काटल्याची भाजी. ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.